गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपण स्टार्ट करणार आहोत फिजिक्सचं 5 नंबरचं चॅप्टर ऑसिलेशन. ऑसिलेशन इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इन फिजिक्स. आपण आपल्या आजूबाजूला ऑसिलेशन अनुभवतो किंवा पाहतो, जसे की इथे पहा आपल्याला दिले, जसे की झोपाडा, त्याच्यानंतर ट्विनिंग फोर्सचं जे व्हायब्रेशन असतं ते व्हायब्रेशन, ते सुद्धा एक ऑसिलेशनचा प्रकार आहे. त्याच्यानंतर पेंडुलम वॉच जे असते, पेंडुलमची जी वॉच आहे ती तुम्ही पाहिली असेल, त्या वॉचचं जे काही पेंडुलम आहे त्या पेंडुलमचं जे मोशन असतं ते मोशन सुद्धा काय आहे, ऑसिलेशन आहे. त्याच्यानंतर स्प्रिंग, इथे पहा डायग्राममध्ये आपल्याला स्प्रिंग दिली आहे, स्प्रिंगच्या खाली एक मास लावला आहे आणि त्या स्प्रिंगचं जे काही ऑसिलेशन असेल किंवा त्या स्प्रिंगची जी काही मोशन असेल, अप अँड डाऊन मोशन, तिला ते सुद्धा काय आहे, ऑसिलेशनचा प्रकार आहे. व पहा एक्झाम्पल ऑफ ऑसिलेटरी मोशन, आपण आपल्या डेली लाईफमध्ये अनुभवत असणारे काही एक्झाम्पल्स आपल्याला दिले, लाईक स्विंगिंग ऑफ स्विंग मीन्स काय, झोपाडा. झोपाड्यावर आपण जे काही झोके घेतो ते झोके म्हणजेच काय की एक ऑसिलेशनचा प्रकार आहे. त्याच्यानंतर पेंडुलम ऑफ अ क्लॉक, क्लॉक जो काही पेंडुलमचा क्लॉक असतो त्या पेंडुलमचं जे मोशन आहे ते मोशन सुद्धा काय, एक ऑसिलेशनचा प्रकार आहे. त्याच्यानंतर व्हायब्रेशन ऑफ गिटार ऑर व्हायलिन स्ट्रिंग, गिटार आणि व्हायलिनची जी काही स्ट्रिंग असते त्या स्ट्रिंगचं व्हायब्रेशन हा सुद्धा एक ऑसिलेशनचा प्रकार आहे. त्याच्यानंतर अप अँड डाऊन मोशन ऑफ नीडल ऑर स्विंग मशीन, स्विंग मशीन मीन्स आपण जे शिवणकाम करण्याचं जे मशीन असतं त्या मशीनची जी सुई असते त्या सुईचं जे अप अँड डाऊन मोशन असतं ते सुद्धा काय, एक ऑसिलेशनच आहे. द मोशन ऑफ प्रोंग्स ऑफ द व्हायब्रेटिंग ट्विनिंग फोर्क, ट्विनिंग फोर्कचं जे व्हायब्रेशन होतं ते व्हायब्रेशन सुद्धा काय, एक ऑसिलेशनचाच प्रकार आहे. त्याच्यानंतर ऑसिलेशन ऑफ द स्प्रिंग, स्प्रिंगचं जे ऑसिलेशन आहे ते सुद्धा एक ऑसिलेशनचा किंवा स्प्रिंगची जी काही मोशन आहे ते सुद्धा एक ऑसिलेशनचा प्रकार आहे. मीन्स आपण आपल्या डेली लाईफमध्ये अनुभवत असणारे काही एक्झाम्पल्स, ऑसिलेशनचे काही एक्झाम्पल्स आपल्याला दिलेत. पहा पहिल्या फिगरमध्ये आपल्याला दिलेला आहे की स्विंगिंग ऑफ स्विंग मीन्स आपण जे काही झोके घेतो ते झोके मीन्स काय, तर ऑसिलेशनचा प्रकार. त्याच्यानंतर सेकंड नंबरच्या फिगरमध्ये आपल्याला दिले ट्विनिंग फोर्क, ट्विनिंग फोर्कचं जे काही व्हायब्रेशन होतं ते व्हायब्रेशन सुद्धा म्हणजेच काय, तर ऑसिलेशन. त्याच्यानंतर ह्या तिसऱ्या फिगरमध्ये दिले आपल्याला पेंडुलम, पेंडुलमची जी मोशन आहे किंवा पेंडुलमचं जे काही मोशन होतं ते मोशन सुद्धा काय, एक ऑसिलेशनचा प्रकार आहे. त्याच्यानंतर आपल्याला अजून एक डायग्राम दिली आहे स्प्रिंगची, की एक स्प्रिंग आहे त्या स्प्रिंगच्या एका एंडला मास लावलेला आहे आणि मास लावल्यानंतर त्या स्प्रिंगची जी अप अँड डाऊन मोशन होणार आहे ते मोशन म्हणजेच काय आहे, तर मग ऑसिलेशनचा प्रकार आहे. मग असे काही मोशन्स आपण आपल्या डेली लाईफमध्ये काय करतो, अनुभवतो आणि ह्या मोशनलाच काय म्हटलं जातं, मग ऑसिलेशन्स. इन दिस केस द मोशन रिप्रेझेंट आफ्टर सर्टन इंटरवल ऑफ टाइम इज अ पिरियॉडिक. मग ह्या ज्या काही केसेस आपल्याला दिल्या, झोका, त्याच्यानंतर पेंडुलम, त्याच्यानंतर स्प्रिंगचं मोशन, हे जे काही मोशन्स आहेत ह्या दिलेल्या एक्झाम्पल्समध्ये, हे मोशन्स काय होतात, एका सर्टन इंटरवल टाईम नंतर, एका टाईम इंटरवल नंतर, काही ठराविक कालावधीनंतर काय होतात, त्या रिपीट होतात, तर त्यालाच काय म्हटलं जातं, मग पिरियॉडिक म्हटलं जातं. आता आपण पेंडुलमची वॉच पाहिली असेल तर पेंडुलमच्या वॉचमध्ये ते पेंडुलम जे आहे ते एका ठराविक कालावधीनंतर काय होतं, त्याचं ऑसिलेशन होतं. त्याच्यानंतर झोका, आपण जेव्हा झोका घेतो झोका सुद्धा काय होत जातो, रिपीट होत जातो. मग हे काय आहे की हे जे काही ऑसिलेशन्स आहेत हे ऑसिलेशन काय होतात, एका ठराविक टाइम इंटरवल नंतर काय होतात, रिपीट होतात, स्वतः काय होतात, रिपीट होतात, त्यालाच आपण म्हणतो पिरियॉडिक. पिरियॉडिक मोशन किंवा पिरियॉडिक मीन्स काय, की दिलेल्या वस्तूचा, दिलेल्या वस्तूची जी काही मोशन आहे ते काय होतं, एका ठराविक टाइम इंटरवल नंतर रिपीट होतं, त्याला म्हटलं जातं पिरियॉडिक. त्याला काय म्हणतो आपण, पिरियॉडिक. तर पुढे दिलं आपल्याला एक्सप्लेनेशन ऑफ पिरियॉडिक मोशन. आता आपल्याला पाहिजे पिरियॉडिक मोशन म्हणजे काय, त्याची डेफिनेशन दिली आहे, एनी मोशन विच रिप्रेझेंट इट सेल्फ आफ्टर डेफिनाइट इंटरवल ऑफ टाइम इज कॉल्ड ॲज पिरियॉडिक मोशन. पिरियॉडिक मोशन म्हणजे काय, की ठराविक टाइम इंटरवल नंतर,
डेफिनाइट इंटरवल ऑफ टाइम, ठराविक टाइम इंटरवल नंतर जर एखाद्या वस्तूचं मोशन हे काय होत असेल, रिपीट होत असेल, स्वतः काय होत असेल, रिपीट होत असेल, रिपीट इट सेल, त्याला आपण म्हणतो पिरियॉडिक मोशन. पिरियॉडिक मोशन म्हणजेच काय, ठराविक टाइम इंटरवल नंतर किंवा असं मोशन, वस्तूचं असं मोशन जे ठराविक टाइम इंटरवल नंतर स्वतः रिपीट होतं, त्याला आपण म्हणतो पिरियॉडिक मोशन. मग फॉर एक्झाम्पल काय असेल, अर्थ रिव्हॉल्व अराउंड द सन, त्याच्यानंतर मून रिव्हॉल्व अराउंड द अर्थ, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व अराउंड न्यूक्लियस, हे काय पिरियॉडिक मोशन आहेत. आता पहा, आपण पहिलं एक्झाम्पल पाहू, अर्थ रिव्हॉल्व अराउंड द सन. आपली पृथ्वी काय होते, सूर्याभोवती फिरते. आता सूर्याभोवती तिला एक कंप्लीट फेरा करण्यासाठी 365 दिवस लागतात. आता एक फेरा मीन्स काय, तर एक ऑसिलेशन, एक फेरा कंप्लीट करण्यासाठी तिला काय लागतात, 365 दिवस लागतात. म्हणजे सूर्याभोवती एक ऑसिलेशन कंप्लीट करायला तिला 365 दिवस लागतात. आणि 365 दिवसानंतर ती काय करते, परत तिचं जे काही मोशन आहे ते मोशन काय करते, रिपीट करते. परत 365 दिवसानंतर ती काय करते, तिचं मोशन स्वतः काय करते, रिपीट करते. मग यालाच आपण काय म्हणतो पिरियॉडिक मोशन. व पिरियॉडिक मोशन म्हणजे असं मोशन जे ठराविक टाइम इंटरवल नंतर, आता आपण पृथ्वीचं एक्झाम्पल पाहिलं की ठराविक टाइम म्हणजेच काय, 365 दिवसानंतर पृथ्वी काय करते, तिचं मोशन काय करते, रिपीट करते, स्वतः काय करते, रिपीट करते. मग ठराविक टाइम इंटरवल नंतर रिपीट होणारं किंवा वस्तू काय करत असेल, स्वतः तिचं मोशन काय करत असेल, रिपीट करत असेल, त्याला काय म्हणतो आपण पिरियॉडिक मोशन. पुढे दिलंय, पार्टिकल रिपीटेडली मूव्ह टू अँड फ्रो अलॉन्ग द सेम पाथ इज द ऑसिलेटरी और व्हायब्रेटरी मोशन. आता आपल्याला मोशनचे दोन प्रकार दिले, एक दिलंय पहिलं आपण पाहिलं पिरियॉडिक मोशन, आणि दुसरं दिलंय आता आपल्याला व्हायब्रेटरी किंवा ऑसिलेटरी किंवा व्हायब्रेटरी मोशन. आता ऑसिलेटरी आणि व्हायब्रेटरी मोशन म्हणजेच काय, की पार्टिकल हा टू अँड फ्रो मोशन मध्ये काय होत असेल, मूव होत असेल, आणि तो त्याचं जे काही मोशन असेल ते टू अँड फ्रो मोशन मध्ये काय करत असेल, रिपीट करत असेल इन द सेम पाथ, त्याला आपण म्हणतो ऑसिलेटरी किंवा व्हायब्रेटरी मोशन. आता पहा, टू अँड फ्रो मोशन म्हणजे काय, तर समजा आपण एक पेंडुलम घेतला, बरोबर. आता आपण हा एक पेंडुलम घेतला, ह्या पेंडुलमला आपण काय केलं, मूव केलं. आता पेंडुलमचं जे काही मोशन असतं किंवा पेंडुलमचं जे काही ऑसिलेशन असतं हे टू अँड फ्रो मोशन मध्ये असतं. टू अँड फ्रो मोशन म्हणजे काय, टू मोशन म्हणजे मेन पोझिशन, फ्रो मीन्स एक्स्ट्रीम पोझिशन. मेन पोझिशनला येणे, मेन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशनला जाणे, एक्स्ट्रीम पोझिशन पासून मेन पोझिशनला येणे, मेन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशनला जाणे, अँड एक्स्ट्रीम पोझिशन पासून मेन पोझिशनला येणे. मग हे जे काही मोशन आहे, हे जे काही आपल्याला मोशन दिलंय पार्टिकलचं किंवा ह्या ज्या पेंडुलमचं जे काही मोशन आहे, या मोशनला आपण काय म्हणू, मग टू अँड फ्रो मोशन. मेन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशन, एक्स्ट्रीम पोझिशन पासून मेन पोझिशन. मग हे जे मोशन आहे पार्टिकलचं त्याला आपण म्हणणार आहोत ऑसिलेटरी मोशन किंवा व्हायब्रेटरी मोशन. पहिलं पाहिलं आपण पिरियॉडिक मोशन. पिरियॉडिक मोशन म्हणजेच काय, की असं मोशन जे ठराविक टाइम इंटरवल नंतर एखादा पार्टिकल काय करत असेल, स्वतः रिपीट करत असेल इन द सेम पाथ, त्याला आपण म्हणतो पिरियॉडिक मोशन. अँड ऑसिलेटरी मोशन मीन्स काय, की पार्टिकल हा टू अँड फ्रो मोशन मध्ये काय होत असेल, मूव होत असेल, त्याला म्हटलं जातं ऑसिलेटरी किंवा व्हायब्रेटरी मोशन. पुढे दिलंय, एव्हरी ऑसिलेटरी मोशन इज पिरियॉडिक बट एव्हरी पिरियॉडिक मोशन इज नॉट बी ऑसिलेटरी. एक महत्वाची लाईन आहे की एव्हरी ऑसिलेटरी मोशन इज पिरियॉडिक. प्रत्येक ऑसिलेटरी मोशन हा कसा असतो, पिरियॉडिक असतो, पण एव्हरी पिरियॉडिक मोशन इज नॉट ऑसिलेटरी. प्रत्येक ऑसिलेटरी मोशन हा पिरियॉडिक असतो, पण प्रत्येक पिरियॉडिक मोशन हा ऑसिलेटरी असत नाही. मग आता पहा, आपण एक्झाम्पल घेऊ की आपण पाहिलं पिरियॉडिक मोशनचं एक्झाम्पल पाहिलं पृथ्वीचं, की पृथ्वी काय करते, सूर्याभोवती फिरते. 365 दिवसानंतर ती काय करते, तिचं मोशन रिपीट करते. म्हणून आपण काय म्हणतो त्याला,
पिरियॉडिक मोशन म्हणतो. आता आपली पृथ्वी सूर्याभोवती सर्क्युलर मोशन मध्ये फिरते. आपली पृथ्वी काय करते, सूर्याभोवती सर्क्युलर मोशन मध्ये फिरते. आणि सर्क्युलर मोशन काय आहे, पिरियॉडिक मोशन आहे. सर्क्युलर मोशन काय आहे, पिरियॉडिक मोशन आहे. आता याला आपण ऑसिलेटरी मोशन म्हणू शकतो का, तर नाही. कारण ऑसिलेटरी मोशन म्हणजेच काय, टू अँड फ्रो मोशन. आता पृथ्वी ही टू अँड फ्रो मोशन मध्ये रिपीट करते का, तिचं मोशन तर नाही. तर ती पिरियॉडिक मोशनने काय होते, तिचं मोशन कंप्लीट करते. म्हणून आपण याला पिरियॉडिक मोशन म्हणू शकत नाही. म्हणून म्हटलं इथे की एव्हरी पिरियॉडिक मोशन, प्रत्येक पिरियॉडिक मोशन हा ऑसिलेटरी असू शकत नाही. का, तर काही पिरियॉडिक मोशन हे कसे असतात, सर्क्युलर मोशन असतात. त्याच्यानंतर पुढे म्हटलंय त्यांनी, एव्हरी ऑसिलेटरी मोशन इज पिरियॉडिक. प्रत्येक ऑसिलेटरी मोशन हा काय असतो, पिरियॉडिक असतो. त्याच्यासाठी आपण एक्झाम्पल घेऊ. समजा आपण एक पेंडुलमचं एक्झाम्पल घेतलं. आता पेंडुलमचं जे मोशन असतं त्याला आपण काय म्हणतो, टू अँड फ्रो मोशन. पेंडुलम जे मोशन करतो त्या मोशनला म्हणतो आपण टू अँड फ्रो मोशन. टू मोशन म्हणजे मीन पोझिशन टू अँड फ्रो, मीन्स मीन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशन, एक्स्ट्रीम पोझिशन पासून मीन पोझिशन, मीन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशन, एक्स्ट्रीम पोझिशन पासून परत मेन पोझिशन. मग हे जे काही मोशन होते पेंडुलमचं, ह्या मोशनला म्हणतो आपण टू अँड फ्रो मोशन. अँड टू अँड फ्रो मोशन म्हणजेच ऑसिलेटरी मोशन. आता पहा, पेंडुलम हा ऑसिलेटरी मोशन सुद्धा करतोय. त्याच्यानंतर तो त्याचं जे काही टू अँड फ्रो मोशन आहे ते एका ठराविक टाइम नंतर काय करतोय, रिपीट करतोय. म्हणजे पहा, सुरुवातीला पार्टिकल इथे होता, त्याच्यानंतर तो इथे गेला, इथून इथे आला, इथून इथे, त्याच्यानंतर परत त्याच्या मेन पोझिशनला आला. परत त्याच्यानंतर तो काय करेन, त्याचं टू अँड फ्रो मोशन काय करेन, रिपीट करेन. म्हणजेच पेंडुलमचं जे मोशन आहे ते ऑसिलेटरी सुद्धा आहे, आणि ठराविक टाइम नंतर, एका ठराविक टाइम इंटरवल नंतर तो त्याचं टू अँड फ्रो मोशन काय करतोय, रिपीट करतोय. म्हणून पेंडुलमचं मोशन हे कसं असेल, पिरियॉडिक सुद्धा असेल. म्हणून आपण म्हणू शकतो की एव्हरी पिरियॉडिक मोशन, सॉरी, एव्हरी ऑसिलेटरी मोशन इज पिरियॉडिक. एव्हरी ऑसिलेटरी मोशन इज पिरियॉडिक, बट एव्हरी पिरियॉडिक मोशन इज नॉट बी ऑसिलेटरी. प्रत्येक ऑसिलेटरी मोशन हा काय असतो, पिरियॉडिक असतो. पण प्रत्येक पिरियॉडिक मोशन हा ऑसिलेटरी असेलच असे नाही, कारण काही पिरियॉडिक मोशन कसे असतात, सर्क्युलर पाथमध्ये असतात. पुढे आपल्याला दोन डेफिनेशन्स दिले आहे. पहिली डेफिनेशन दिले, इन द पाथ इज स्ट्रेट लाईन द मोशन इज कॉल्ड लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. तर लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन म्हणजे काय, जर पार्टिकलचं मोशन हे स्ट्रेट लाईन मध्ये होत असेल, पार्टिकलचा मूव होण्याचा जो पाथ आहे तो कसा असेल, स्ट्रेट लाईन मध्ये असेल, तर त्या मोशनला आपण म्हणतो लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. लिनियर मीन्स काय, एका स्ट्रेट लाईनने. जर पार्टिकल एका स्ट्रेट लाईनने मूव होत असेल तर त्या पार्टिकलच्या मोशनला आपण म्हणतो लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. पुढची डेफिनेशन आपल्याला दिली आहे, इफ द पाथ इज अँड आर्क ऑफ सर्कल इज कॉल्ड एज द अँगुलर सिंपल हार्मोनिक मोशन. आता दुसरी डेफिनेशन दिली आपल्याला, अँगुलर सिंपल हार्मोनिक मोशन. आता अँगुलर सिंपल हार्मोनिक मोशन मीन्स काय, जर पार्टिकल हा कसा मूव होत असेल किंवा त्याचा मूव होण्याचा पाथ कसा असेल, आर्क ऑफ द सर्कल, मीन्स एका सर्क्युलर पाथने काय होत असेल, तो मूव होत असेल, त्याला म्हणतो आपण अँगुलर सिंपल हार्मोनिक मोशन. पहिली डेफिनेशन पाहिली, लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन मीन्स काय, पार्टिकलचा मूव होण्याचा पाथ कसा असेल, स्ट्रेट लाईन असेल. पार्टिकल कसा मूव होत असेल, स्ट्रेट लाईन, त्याला आपण म्हणतो लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. अँड अँगुलर सिंपल हार्मोनिक मोशन मीन्स काय, पार्टिकल कसा मूव होत असेल, सर्क्युलर पाथ मध्ये मूव होत असेल, किंवा त्याला आपण म्हणतो आर्क ऑफ सर्कल, त्याला त्यालाच काय म्हटलं जातं, मग अँगुलर सिंपल हार्मोनिक मोशन. पुढे दिलंय, स्मॉलेस्ट इंटरवल ऑफ टाइम आफ्टर विच द टू अँड फ्रो मोशन इज रिपीटेड इज कॉल्ड इट्स टाइम. आता टाइम किंवा पिरियड याची डेफिनेशन आपल्याला दिली. आता टाइम किंवा पिरियड मीन्स काय, टाइम म्हणजे काय, की पार्टिकल त्याची टू अँड फ्रो मोशन, दिलेला पार्टिकल त्याची
टू अँड फ्रो मोशन ज्या स्मॉलेस्ट टाईम इंटरवलमध्ये काय करतो, रिपीट करतो, किंवा त्याला त्याची टू अँड फ्रो मोशन रिपीट करण्यासाठी जो स्मॉलेस्ट टाईम लागतो किंवा जो टाईम इंटरवल लागतो त्याला काय म्हटलं जातं, त्या पार्टिकलचा टाईम, किंवा त्या त्यालाच दुसरं नाव आहे पिरियड. मीन्स हा जो पेंडुलम आहे, ह्या पेंडुलमला त्याची, आता पहा, सुरुवातीला तो इथे होता एक्सट्रीम पोझिशनला, त्याच्यानंतर तो इथे गेला, इथून इथे आला, इथून परत इथे गेला, इथून नंतर परत त्याच्या मेन पोझिशनला आला. म्हणजेच त्याने त्याची काय केलं, एक ऑसिलेशन कम्प्लीट केलं. त्याच्यानंतर तो काय करेल, त्याचं दुसरं ऑसिलेशनला सुरुवात करेल. मीन्स एक टू अँड फ्रो मोशन कम्प्लीट झाल्यानंतर दुसरी टू अँड फ्रो मोशन सुरू करण्यासाठी किंवा एक टू अँड फ्रो मोशन कम्प्लीट रिपीट करण्यासाठी त्याला जो काही टाइम लागतो, टू अँड फ्रो मोशन काय करण्यासाठी, रिपीट करण्यासाठी त्याला जो काही स्मॉल टाइम इंटरवल लागतो, त्या स्मॉल टाइम इंटरवलला काय म्हटलं जातं, मग त्या पार्टिकलचा टाइम किंवा पिरियड. पुढची डेफिनेशन दिली आपल्याला फ्रिक्वेन्सीची, नंबर ऑफ ऑसिलेशन कम्प्लीटेड पर युनिट टाइम इज कॉल्ड द फ्रिक्वेन्सी ऑफ पिरियॉडिक मोशन. नंबर ऑफ ऑसिलेशन कम्प्लीटेड पर युनिट टाइम इज कॉल्ड द फ्रिक्वेन्सी ऑफ द पिरियॉडिक मोशन. पिरियॉडिक मोशनची फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, की एका युनिट टाइम मध्ये, मीन्स 1 मिनिट असेल, युनिट टाइम, पर युनिट टाइम, पर युनिट टाइम मध्ये दिलेल्या पार्टिकलचे किती ऑसिलेशन्स होतात, नंबर ऑफ ऑसिलेशन, त्या नंबर ऑफ ऑसिलेशनलाच म्हटलं जातं त्या पार्टिकलची फ्रिक्वेन्सी किंवा फ्रिक्वेन्सी ऑफ पिरियॉडिक मोशन. एका युनिट टाइम मध्ये दिलेला पार्टिकल्स किती ऑसिलेशन्स कम्प्लीट करतो त्यालाच म्हटलं जातं फ्रिक्वेन्सी ऑफ पिरियॉडिक मोशन. इथे पहा, आपण 4 डेफिनेशन पाहिल्या. पहिली डेफिनेशन पाहिली लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन, दुसरी पाहिली सिंपल हार्मोनिक मोशन, तिसरी पाहिली टाइम, आणि चौथी पाहिली फ्रिक्वेन्सी. आता टाइम मीन्स काय, की टू अँड फ्रो मोशन, दिलेल्या पार्टिकलला टू अँड फ्रो मोशन रिपीट करण्यासाठी जो स्मॉल टाइम इंटरवल लागतो त्या टाइम इंटरवलला काय म्हटलं जातं, त्या पार्टिकलचा टाइम. त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सीची डेफिनेशन पाहिली. फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय, की पर युनिट टाइम मध्ये दिलेला पार्टिकल्स किती ऑसिलेशन्स कम्प्लीट करतो त्याला त्या पार्टिकलची फ्रिक्वेन्सी म्हटली जाते, किंवा फ्रिक्वेन्सी ऑफ पिरियॉडिक मोशन. तर पुढे आहे लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. पुढचं आहे लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. आता इथे पहा, आपल्याला लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनला सिंपली SHM असं सुद्धा म्हटलं जातं. येस मीन्स सिंपल, एच मीन्स हार्मोनिक, यम मीन्स मोशन. सिंपल हार्मोनिक मोशन, त्यालाच आपण शॉर्टली SHM म्हणतो. आता आपल्या लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन मीन्स काय, तर आपल्याला माहिती आहे की लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन मीन्स काय, दिलेला पार्टिकल हा कसा मूव होत असेल, एका स्ट्रेट लाईनने, मीन्स त्याचा मूव होण्याचा जो पाथ असेल तो कसा असेल, स्ट्रेट लाईन असेल, त्याला काय म्हटलं जातं, लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. आता इथे आपल्याला एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे, तर पहा, हा आपल्याला एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे. आपल्याला 3 फिगर दिले, फिगर ए, फिगर बी अँड फिगर सी. आता इथे पहा काय केलंय, एक स्प्रिंग घेतलेली आहे, त्या स्प्रिंगचं एक एंड हे रिजिड सपोर्टला काय केलंय, फिक्स केलंय. हा हे रिजिड सपोर्ट, या रिजिड सपोर्टला स्प्रिंगचं एक एंड फिक्स्ड केलेला आहे, आणि स्प्रिंगचा जो काही दुसरा एंड आहे त्या दुसऱ्या एंडला एक ब्लॉक अटॅच केलेला आहे, आणि त्या ब्लॉकचं मास आहे यम. आणि हे जे काही ऑसिलेशन होणार आहे, हे ऑसिलेशन एका फ्रिक्शनलेस सरफेसवर होणार आहे. हा जो काही सरफेस दिलेला आहे, हा सरफेस कसा असेल, फ्रिक्शनलेस सरफेस. आता आपण पाहू आपल्याला ह्या एक्सपेरिमेंटमध्ये काय दिले ते. तर पहा, ही जी सुरुवातीची आपण सुरुवातीला पाहू फिगर बी, ही आहे फिगर ए, ही दुसरी दिली आपल्याला फिगर बी, आणि ही तिसरी आहे फिगर सी. आपण सुरुवातीला पाहू फिगर ए, सुरुवातीला पाहू आपण फिगर फिगर ए, ही आहे आपली फिगर बी. आता पहा, फिगर बी मध्ये ही जी काही स्प्रिंग आहे, ही स्प्रिंग तिच्या इक्विलिब्रियम पोझिशनला आहे. ही जी काही आपल्याला स्प्रिंग दिली आहे, ही स्प्रिंग कशी आहे, इक्विलिब्रियम पोझिशनला आहे. इक्विलिब्रियम पोझिशनला आहे म्हणजेच काय, की त्या स्प्रिंगवर असणारा जो नेट फोर्स आहे तो कसा असेल, F इज इक्वल टू 0. नेट फोर्स मीन्स काय, दिलेल्या
वस्तूवरचा टोटल फोर्स. आता या स्प्रिंगवर असणारा जो नेट फोर्स आहे तो कसा असेल, झिरो. म्हणून ही जी काही स्प्रिंग आहे ही स्प्रिंग कशी आहे, इक्विलिब्रियम पोझिशनला आहे. आणि त्याच्यानंतर हा जो काही आपल्याला ब्लॉक दिलाय, ह्या ब्लॉकची ही जी पोझिशन आहे याला म्हटली जाते मेन पोझिशन. मीन्स हा जो ब्लॉक आहे ह्या ब्लॉकची ही जी पोझिशन आहे, ही पोझिशन आहे त्या ब्लॉकची मेन पोझिशन. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या ब्लॉकला दिलेला हा जो ब्लॉक आहे ज्याचा मास काय यम, ह्या ब्लॉकला काय करायचं आहे, त्याच्या मेन पोझिशन पासून डिस्प्लेस करायचं आहे. एकदा राईट साईडला डिस्प्लेस करायचं आहे, एकदा लेफ्ट साईडला डिस्प्लेस करायचं आहे. मग सुरुवातीला आपण काय करणार आहोत, दिलेला जो ब्लॉक आहे त्या ब्लॉकला आपण काय करू, राईट साईडला डिस्प्लेस करू. आता राईट साईडला डिस्प्लेस करण्यासाठी आपल्याला फिगर ए पाहिजे. तर पहा आपण काय केलं, सुरुवातीला ब्लॉक कुठे होता, त्याच्या मेन पोझिशनला. आपण ब्लॉकला काय केलं, राईट साईडला काय केलं, डिस्प्लेस केलं. आता जेव्हा आपण ह्या ब्लॉकला काय करतो, राईट साईडला डिस्प्लेस करतो, त्याच्या मेन पोझिशन पासून एक्स एवढ्या डिस्प्लेसमेंटने काय केलं, आपण त्याला स्ट्रेच केलं. आता ही होती त्याची मेन पोझिशन. आणि आपण ज्या पोझिशनला आणलंय त्या पोझिशनला म्हटली जाते ब्लॉकची एक्स्ट्रीम पोझिशन. मीन्स मॅक्सिमम किती आपण त्याला काय करू करू शकतो, स्ट्रेच करू शकतो, त्या पोझिशनला म्हटली जाते त्याची एक्स्ट्रीम पोझिशन. मग जेव्हा आपण ब्लॉकला काय करतो, राईट साईडने काय करतोय, डिस्प्लेस करतोय किंवा स्ट्रेच करतोय, तेव्हा हा जो काही ब्लॉक आहे ह्या ब्लॉकवर ह्या स्प्रिंग द्वारा एक फोर्स काय होतो, एक्झर्ट केला जातो. ही जी काही स्प्रिंग आहे ही स्प्रिंग काय करते, ब्लॉकवर फोर्स एक्झर्ट करते. आणि तो फोर्स म्हणजेच काय, तर मग रिस्टोरिंग फोर्स. आणि त्या फोर्सची डायरेक्शन असते टुवर्ड्स द मेन पोझिशन. म्हणजे जेव्हा आपण राईट साईडने काय करतोय, ब्लॉकला डिस्प्लेस करतोय, तेव्हा ह्या ब्लॉकवर, दिलेल्या ब्लॉकवर ही जी काही स्प्रिंग आहे ही स्प्रिंग फोर्स एक्झर्ट करते. आणि तो एक्झर्ट होणारा जो फोर्स आहे त्या फोर्सची डायरेक्शन ही काय असते, डिस्प्लेसमेंटच्या एक्झॅक्ट अपोजिट डायरेक्शनने. पहा आपल्याला इथे फिगरमध्ये दिलंय, डिस्प्लेसमेंट राईट डायरेक्शनने होते आणि ब्लॉकवर एक्झर्ट होणारा फोर्स काय आहे, लेफ्ट डायरेक्शनने आहे. मग हा स्प्रिंगद्वारा एक्झर्ट होणारा जो फोर्स आहे या फोर्सला म्हटलं जातं रिस्टोरिंग फोर्स. आणि रिस्टोरिंग फोर्स आपण 11th ला शिकलोय, स्प्रिंगची इलॅस्टिक प्रॉपर्टी. जेव्हा आपण स्प्रिंगवर एक्सटर्नल फोर्स अप्लाइड करतो तेव्हा स्प्रिंगच्या इंटरनली एक फोर्स तयार होतो आणि त्या फोर्सलाच आपण काय म्हणतो, रिस्टोरिंग फोर्स. आणि हा जो रिस्टोरिंग फोर्स आहे हा रिस्टोरिंग फोर्स काय करतो, स्प्रिंगची शेप अँड साईज काय करतो, रिगेन करतो. इथे सुद्धा तेच होणार आहे, जेव्हा आपण ह्या ब्लॉकला एक्स्ट्रीम पोझिशन पासून काय करू, रिलीज करू. एक्स्ट्रीम पोझिशन पासून काय करू, आपण त्याला जेव्हा रिलीज करू तेव्हा हा ब्लॉक काय येईल, त्याच्या मेन पोझिशनला येऊन जाईल. मग हा ब्लॉक मेन पोझिशनला कशामुळे येतो, तर ह्या स्प्रिंगने त्याच्यावर एक्झर्ट केलेला जो फोर्स आहे रिस्टोरिंग फोर्स, त्या रिस्टोरिंग फोर्समुळे हा जो काही ब्लॉक आहे तो ब्लॉक काय करतो, त्याच्या मेन पोझिशनला येतो. मग इथे पहा आपल्याला काय समजलं, जेव्हा आपण ब्लॉक काय करतो, राईट साईडने डिस्प्लेस करतो किंवा राईट साईडने काय करतो, त्याला स्ट्रेच करतो, तेव्हा त्या ब्लॉकवर एक्झर्ट होणारा जो फोर्स आहे त्या फोर्सची डायरेक्शन कशी असते, टुवर्ड्स द मेन पोझिशन. मेन पोझिशन मीन्स ही पोझिशन. जेव्हा आपण राईट साईडने डिस्प्लेस करतो तेव्हा एक्झर्ट होणारा फोर्स काय असतो, त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट डायरेक्शनने, मीन्स लेफ्ट डायरेक्शनने. त्याच्यानंतर फिगर सी पहा, आपण काय केलं, ब्लॉकची ही आहे मेन पोझिशन. मेन पोझिशन पासून काय केलं, आपण त्याला आता लेफ्ट साईडने काय केलं, डिस्प्लेस केलं. आता जेव्हा आपण त्याला लेफ्ट साईडने कॉम्प्रेस करू किंवा डिस्प्लेस करू तेव्हा ह्या ब्लॉकवर स्प्रिंग द्वारा एक्झर्ट होणारा जो काही रिस्टोरिंग फोर्स असेल त्या फोर्सची डायरेक्शन कशी असेल, मग राईट साईडने असेल. मीन्स रिस्टोरिंग फोर्स हा नेहमी अपोजिट डायरेक्शनने ऍक्ट होत असतो, हे आपण 11th ला शिकलो आहोत. मग जेव्हा आपण ब्लॉक राईट साईडने डिस्प्लेस करतो, इथे आपल्याला काय समजलं, पहा जेव्हा आपण ब्लॉक काय करतो, राईट साईडने डिस्प्लेस करतो, जेव्हा ब्लॉक राईट साईडने डिस्प्लेस करतो तेव्हा ब्लॉकवर एक्झर्ट होणारा जो काही फोर्स आहे तो फोर्स काय असतो, लेफ्ट डायरेक्शनने असतो. आणि जेव्हा ब्लॉक आपण लेफ्ट साईडने डिस्प्लेस करतो तेव्हा एक्झर्ट होणारा फोर्स काय असतो, राईट डायरेक्शनने असतो. म्हणजेच काय की डिस्प्लेसमेंट हे राईट साईडने होत असेल तर ब्लॉकवर एक्झर्ट होणारा फोर्स हा लेफ्ट साईडने असतो. जर दिलेल्या ब्लॉकचं डिस्प्लेसमेंट लेफ्ट साईडने होत असेल तर ब्लॉकवर एक्झर्ट होणारा जो काही फोर्स असेल स्प्रिंग द्वारा तो कसा असेल, राईट साईडने असेल. मीन्स फोर्स इज
डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स, डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स। आता जेवढं डिस्प्लेसमेंट आपण करणार आहोत तेवढा फोर्स काय होणार आहे त्या ब्लॉकवर एक्झर्ट होणार आहे, म्हणून फोर्स इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट। आणि ही मायनस साईन काय दाखवते, तर त्या दोघांची डायरेक्शन। जेव्हा डिस्प्लेसमेंट राईट साईडने होतं तेव्हा फोर्स हा लेफ्ट साईडने एक्झर्ट होत होता, आणि जेव्हा डिस्प्लेसमेंट लेफ्ट साईडने होतं तेव्हा फोर्स हा राईट साईडने डिस्प्लेस होत होता। म्हणजेच ही निगेटिव्ह साईन आपल्याला काय दाखवते, फोर्स अँड डिस्प्लेसमेंट ह्या दोघांची काय दाखवते, ती डायरेक्शन दाखवते। मग त्याच्यानंतर आपण असं लिहू शकतो, एफ इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू मायनस एक्स अँड एफ इज इक्वल टू मायनस के एक्स, अँड के इज काय, प्रपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट, आणि त्यालाच आपण म्हणू शकतो स्प्रिंग कॉन्स्टंट किंवा फोर्स कॉन्स्टंट। द निगेटिव्ह साईन्स इंडिकेट दॅट द फोर्स अँड डिस्प्लेसमेंट आर अपोजिटिंग डायरेक्टेड। मग ही जी काही आपल्याला निगेटिव्ह साईन इथे दाखवली आहे, ही निगेटिव्ह साईन काय इंडिकेट करते, ऍक्ट होणारा फोर्स, ब्लॉकवर ऍक्ट होणारा फोर्स आणि ब्लॉकचं डिस्प्लेसमेंट ह्या दोघांची डायरेक्शन काय करते, ती इंडिकेट करते। आणि त्या दोघांची डायरेक्शन कशी आहे, अपोजिट आहे। जेव्हा डिस्प्लेसमेंट राईट साईडने होतं तेव्हा फोर्स हा लेफ्ट साईडने ऍक्ट होतो, आणि जेव्हा डिस्प्लेसमेंट लेफ्ट साईडने होतं तेव्हा फोर्स हा राईट साईडने ऍक्ट होतो। सिमिलरली इथे पुढे ते दिलंय, इफ द ब्लॉक इज डिस्प्लेस टुवर्ड्स द लेफ्ट रिस्टोरिंग फोर्स टुवर्ड्स द राईट। सुरुवातीला आपण पाहिलं जेव्हा आपण डिस्प्लेसमेंट राईट साईडने केलं तेव्हा फोर्स हा लेफ्ट साईडने ऍक्ट होत होता, सिमिलरली जेव्हा आपण डिस्प्लेसमेंट कसं करू टुवर्ड्स द लेफ्ट तेव्हा ऍक्ट होणारा रिस्टोरिंग फोर्स कसा असेल, टुवर्ड्स द राईट। सिमिलरली आपण त्याच्यासाठी सुद्धा असं लिहू शकतो, लेफ्ट साईड साठी एफ इज इक्वल टू मायनस के एक्स। आता आपल्याला फाइंड करायचं आहे आपण दिलेल्या ब्लॉकचा किंवा पार्टिकलचा फोर्स फाइंड केला, आता आपल्याला फाइंड करायचं आहे ब्लॉकचं ऍक्सलरेशन। ऍक्सलरेशन ए ऑफ द ब्लॉक इज गिवन बाय, आता ब्लॉकचं ऍक्सलरेशन आपण फाइंड करणार आहोत न्यूटन सेकंड लॉ ने। न्यूटन सेकंड लॉ काय असतो, एफ इज इक्वल टू मास इंटू ऍक्सलरेशन। न्यूटन सेकंड लॉ काय आहे, फोर्स इज इक्वल टू मास इंटू ऍक्सलरेशन। आता आपल्याला काय फाइंड करायचं आहे, ऍक्सलरेशन, ऍक्सलरेशन ए इज इक्वल टू फोर्स अपॉन मास, अँड फोर्सची किंमत आपण फाइंड केली मायनस के एक्स, मग ती जर आपण इथे पुट केली, ऍक्सलरेशनचा फॉर्म्युला आपल्याला काय मिळाला, ए इज इक्वल टू, ए इज इक्वल टू एफ अपॉन एम, अँड फोर्सची जर व्हॅल्यू आपण पुट केली तर काय असेल, फोर्सची व्हॅल्यू मायनस के एक्स अपॉन एम, मग तेच इथे पुट केले मायनस के एक्स अपॉन एम। मग ऍक्सलरेशन किती मिळालं आपल्याला, दिलेल्या पार्टिकलचं किंवा दिलेला जो काही ब्लॉक आहे त्या ब्लॉकचं ऍक्सलरेशन किती आहे, मायनस के अपॉन एम इंटू एक्स, वेर एम इज द मास ऑफ द ब्लॉक, एम काय आहे, दिलेल्या ब्लॉकचं मास आहे। द फोर्स अँड ऍक्सलरेशन आर बोथ डायरेक्टेड टुवर्ड्स द मीन अँड इक्विलिब्रियम पोझिशन। द ब्लॉक मूव्स टुवर्ड्स इट्स मीन, स्पीड इनक्रीजेस अँड डिस्प्लेसमेंट इज डिक्रीजेस। मग जेव्हा ब्लॉक काय करतो त्याच्या मेन पोझिशनकडे काय करतो जातो तेव्हा त्याचा जो काही स्पीड आहे तो काय होत जातो, इन्क्रीज होत जातो, अँड डिस्प्लेसमेंट काय होत जातं, डिक्रीज होत जातं। आता पहा ब्लॉक कुठे होता सुरुवातीला, समजा ब्लॉक हा होता एक्स्ट्रीम पोझिशनला, जेव्हा आपण एक्स्ट्रीम पोझिशन पासून त्याला रिलीज करू, आता मेन पोझिशन पासून ते एक्स्ट्रीम पोझिशन पर्यंतचं त्याचं डिस्प्लेसमेंट आहे एक्स। आता जेव्हा आपण ब्लॉकला इथून रिलीज करू तेव्हा त्याचं जे काही, त्या ब्लॉकचा जो काही स्पीड आहे तो काय होत जाईल, इन्क्रीज होत जाईल। जेव्हा ब्लॉक कुठे येईल त्याच्या मेन पोझिशन कडे येईल तेव्हा त्याचा जो काही स्पीड आहे तो स्पीड काय होत जाईल, इन्क्रीज होत जाईल, पण त्याचं जे काही डिस्प्लेसमेंट आहे ही डिस्प्लेसमेंट काय होत जाईल, कमी होत जाईल। तेच आपल्याला लिहिलंय की जेव्हा ब्लॉक हा मेन पोझिशन कडे येतो तेव्हा ब्लॉकचा स्पीड काय होत जातो, इन्क्रीज होत जातं, आणि त्याचं डिस्प्लेसमेंट काय होत जातं, डिक्रीज होत जातं। पुढे दिलंय, अ स्पीड ऑफ ब्लॉक ॲट द मेन पोझिशन बिकम्स मॅक्सिमम अँड हेन्स द कायनेटिक एनर्जी अटेन इट्स मॅक्सिमम व्हॅल्यू। तर काय म्हटलं इथे, स्पीड ऑफ द ब्लॉक हे स्पीड आहे, स्पीड ऑफ द ब्लॉक ॲट द मेन पोझिशन बिकम मॅक्सिमम, याच्यावरून आपल्याला काय समजलं
की दिलेला जो काही ब्लॉक आहे त्या ब्लॉकचा स्पीड हा मेन पोझिशनला कसा असतो, मॅक्सिमम असतो. आणि तसंच मेन पोझिशनला त्याची कायनेटिक एनर्जी सुद्धा कशी असते, मॅक्सिमम असते. आता पुढे आपल्याला लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनची डेफिनेशन दिली आहे. द लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन इज डिफाइंड ॲज द लिनियर पिरियॉडिक मोशन ऑफ अ बॉडी इन विच फोर्स और एक्सलरेशन इज ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द मेन पोजिशन एंड इट्स मैग्निट्यूड इज प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मेन पोजिशन. द लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन म्हणजेच काय, की बॉडीवर किंवा आपण जे काही ब्लॉक घेतला आहे त्या ब्लॉकवर ऍक्ट होणारा जो काही फोर्सेस आहे. लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनमध्ये काय होतं की बॉडीवर एक्झर्ट होणारा जो फोर्स आहे त्या फोर्सची डायरेक्शन ही कशी असते, ऑलवेज टुवर्ड्स द मेन पोझिशन. ऑलवेज टुवर्ड्स द मेन पोझिशन जेव्हा राईट साईडला घेऊन गेलो तेव्हा ही होती मेन पोझिशन, ही होती एक्स्ट्रीम पोझिशन. जेव्हा राईट साईडला घेऊन गेलो तेव्हा फोर्सची डायरेक्शन ही लेफ्ट साईडने होती, म्हणजेच टुवर्ड्स द मेन पोझिशन. जेव्हा लेफ्ट साईडने घेऊन गेलो तेव्हा फोर्सची डायरेक्शन होती राईट साईडने, म्हणजेच बॉडीवर एक्झर्ट होणारा जो काही फोर्स आहे त्या फोर्सची डायरेक्शन कशी असते, ऑलवेज डायरेक्टेड टू मेन पोझिशन. मीन्स नेहमी तो फोर्स कसा ऍक्ट होतो, मेन पोझिशनकडे. त्याच्यानंतर पुढे म्हटलंय, त्यांनी, अँड इट्स मॅग्निट्यूड इज प्रपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मेन पोझिशन. फोर्सची जी डायरेक्शन असते ती डायरेक्शन कशी असते, ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द मेन पोझिशन. अँड फोर्सची मॅग्नेट्यूड काय असते, कोणाला प्रपोर्शनल असते, डिस्प्लेसमेंटला. प्रपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम इट्स मेन पोझिशन, मीन्स मेन पोझिशनपासून जे काही डिस्प्लेसमेंट झालेलं असेल त्या डिस्प्लेसमेंटला काय असतो, फोर्स हा प्रपोर्शनल असतो. लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन म्हणजे काय, की लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनमध्ये बॉडीवर एक्झर्ट होणाऱ्या फोर्सची डायरेक्शन ही कशी असते, नेहमी टुवर्ड्स द मेन पोझिशन असते. आणि त्याच्यानंतर एक्झर्ट होणाऱ्या फोर्सची मॅग्निट्यूड काय असते, प्रोपोर्शनल, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम इट्स मेन पोझिशन. मेन पोझिशनपासून होणारं जे काही डिस्प्लेसमेंट आहे त्या डिस्प्लेसमेंटला काय असतं, ते प्रोपोर्शनल असतं. यालाच म्हटलं जातं सिंपल हार्मोनिक मोशन. पुढे दिलं आपल्याला डिफरन्शियल इक्वेशन ऑफ SHM. SHMचं डिफरन्शियल इक्वेशन, इन लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन द फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टुवर्ड्स द मेन पोझिशन अँड इट्स मॅग्निट्यूड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट ऑफ बॉडी फ्रॉम द मेन पोझिशन. आताच पहिले आपण डेफिनेशन लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनची, की लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनमध्ये बॉडीवर एक्झर्ट होणारा जो काही फोर्स असेल हा फोर्स कोणाला डायरेक्टली प्रपोर्शनल असतो, सॉरी, त्या फोर्सची डायरेक्शन कशी असते, टुवर्ड्स द मेन पोझिशन. आणि त्या फोर्सची मॅग्नेट्यूड कशी असते, डायरेक्टली प्रपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम द बॉडी ऑफ द बॉडी फ्रॉम द मेन पोझिशन. दिलेल्या बॉडीचं मेन पोझिशनपासून होणारं जे काही डिस्प्लेसमेंट आहे त्या डिस्प्लेसमेंटला तो फोर्स काय असतो, डायरेक्टली प्रपोर्शनल असतो. आणि त्याच्यानंतर त्या फोर्सची डायरेक्शन कशी असते, नेहमी टुवर्ड्स द मेन पोझिशन. त्यालाच आपण असं लिहू शकतो F इज इक्वल टू मायनस के एक्स, वेअर के इज द फोर्स कॉन्स्टंट अँड एक्स इज द डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मेन पोझिशन. के आहे, के काय आहे, फोर्स कॉन्स्टंट आहे, आणि एक्स काय आहे, दिलेल्या पार्टिकलचा डिस्प्लेसमेंट आहे फ्रॉम द मेन पोझिशन. मेन पोझिशन पासून एक्स्ट्रीम पोझिशन पर्यंतचं जे काही डिस्प्लेसमेंट झालेलं आहे त्या डिस्प्लेसमेंटला दाखवलंय आपण एक्सने. अकॉर्डिंग टू द न्यूटन सेकंड लॉ F इज इक्वल टू एम ए. आता आपल्याला न्यूटन सेकंड लॉ नुसार व्हेलॉसिटी अँड ॲक्सलरेशन फाइंड करायचे. तर न्यूटन सेकंड लॉ काय आहे, F इज इक्वल टू F इज इक्वल टू एम ए, फोर्स इज इक्वल टू मास इंटू ॲक्सलरेशन. आता फोर्सची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे, मायनस के एक्स इज इक्वल टू एम ए. आपण काय केलं, न्यूटन सेकंड लॉ मध्ये एफ ची व्हॅल्यू मायनस के एक्स पुट केली, तेव्हा न्यूटन सेकंड लॉ काय होईल, मग मायनस के एक्स इज इक्वल टू एम ए. आता आपल्याला पार्टिकलची व्हेलॉसिटी फाइंड करायची आहे अँड ॲक्सलरेशन फाइंड करायचं आहे. आता पहा, व्हेलॉसिटी इज इक्वल टू काय असतं,
वेलोसिटी वी इज इक्वल टू डी एक्स अपॉन डी टी. वेलोसिटी मीन्स काय? चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. एक्स मीन्स काय? डिस्प्लेसमेंट आहे. तर मग वेलॉसिटी इज इक्वल टू आपण काय लिहू शकतो? व्ही इज इक्वल टू चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम, मीन्स व्ही इज इक्वल टू डी एक्स अपॉन डी टी. आता पुढे फाइंड करायचं आहे आपल्याला ॲक्सलरेशन. पुढे फाइंड करायचं आहे आपल्याला दिलेल्या पार्टिकलचं ॲक्सलरेशन. ॲक्सलरेशन इज इक्वल टू काय असतं? चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. अँड व्हेलॉसिटीची व्हॅल्यू आपण फाइंड केली आहे डी एक्स अपॉन डी टी. आता आपण जर इथे व्हीची व्हॅल्यू पुट केली तर हे इक्वेशन काय होईल? डी अपॉन डी टी ॲज इट इज. आणि व्हीची व्हॅल्यू जर आपण पुट केली, व्हीची व्हॅल्यू काय आहे? चेंज इन डिस्प्लेसमेंट अपॉन चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणजे काय होईल? हे डी इंटू डी डी स्क्वेअर इंटू एक्स अपॉन डी इंटू डी डी टी स्क्वेअर. म्हणजे ॲक्सलरेशन इज इक्वल टू काय मिळालं आपल्याला? डी स्क्वेअर एक्स अपॉन डी टी स्क्वेअर. व्हेलॉसिटी मिळाली डी एक्स अपॉन डी टी. डी एक्स अपॉन डी टी मीन्स काय? चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. त्याच्यानंतर आपण फाइंड केलं पार्टिकलचं ॲक्सलरेशन. ॲक्सलरेशन मीन्स काय असतो? चेंज इन व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. दिलेल्या फॉर्म्युल्यामध्ये आपण काय केलं? व्हीची व्हॅल्यू पुट केली, त्याच्यावरून आपण काय केलं? ॲक्सलरेशन फाइंड केलं. आणि ॲक्सलरेशन काय? मग डी स्क्वेअर एक्स अपॉन डी टी स्क्वेअर. देअर फोर इक्वेशन, आता आपण न्यूटन सेकंड लॉ पाहिला होता. न्यूटन सेकंड लॉ मध्ये आपण एफ ची व्हॅल्यू पुट केली होती तेव्हा आपल्याला हे इक्वेशन मिळालं होतं, एम ए इज इक्वल टू मायनस के एक्स. आता पहा, आपल्याला ॲक्सलरेशनची व्हॅल्यू फाइंड केली, मग ही ॲक्सलरेशनची व्हॅल्यू काय करणार आहोत? आपण ह्या इक्वेशनमध्ये पुट करणार आहोत. मग यम ॲज इट इज ॲक्सलरेशनची व्हॅल्यू आपण काय फाईंड केली? डी स्क्वेअर एक्स अपॉन डी टी स्क्वेअर इज इक्वल टू मायनस के एक्स. आता हा यम इथे मल्टिप्लाईड आहे, इकडे येताना याला काय होऊन जाईल? डिवाइड होऊन जाईल, म्हणजेच मायनस के एक्स अपॉन यम. आणि ही टर्म इकडे मायनस आहे तर इकडे येताना काय होऊन जाईल? प्लस होऊन जाईल. म्हणजेच आपल्याला काय मिळेल इक्वेशन? डी स्क्वेअर एक्स अपॉन डी टी स्क्वेअर प्लस के अपॉन यम इंटू एक्स इज इक्वल टू झिरो. सिन्स के अपॉन यम इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर, के अपॉन यम इज इक्वल टू आपण ओमेगा स्क्वेअर पुट करू शकतो. मग दिलेल्या इक्वेशनमध्ये के अपॉन यम इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर काय करायचं आहे आपल्याला? पुट करायचा आहे. तो जर आपण पुट केला तर आपल्याला काय मिळेल? डी स्क्वेअर एक्स अपॉन डी टी स्क्वेअर प्लस के अपॉन यमची व्हॅल्यू काय पुट केली आपण? ओमेगा स्क्वेअर इंटू एक्स इज इक्वल टू झिरो. मग हे काय आहे? दिस इज द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन. हे काय? लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशनचं डिफरन्शियल इक्वेशन. लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन मीन्स काय? की बॉडीवर एक्झर्ट होणारा जो काही फोर्स आहे त्या फोर्सची डायरेक्शन ही कशी असते? ऑलवेज डायरेक्टेड टुवर्ड्स द मेन पोझिशन. नेहमी तो कसा ऍक्ट होतो? मेन पोझिशनने ऍक्ट, मेन पोझिशनकडे ऍक्ट होतो. त्याच्यानंतर दिलेला जो काही फोर्स आहे ऍक्ट होणारा किंवा एक्झर्ट होणारा फोर्स, त्या फोर्सची मॅग्निट्यूड काय असते? डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द डिस्प्लेसमेंट फ्रॉम मेन पोझिशन. मेन पोझिशनपासून होणारा जे काही डिस्प्लेसमेंट आहे त्या डिस्प्लेसमेंटला तो कसा असतो? डायरेक्टली प्रपोर्शनल असतो. आणि त्याच्यानंतर आपण डिफरन्शियल इक्वेशन सुद्धा फाईंड केलं. डिफरन्शियल इक्वेशन काय आहे? मग डी स्क्वेअर एक्स अपॉन डी टी स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू झिरो. थँक्यू. पुढचं आपण पुढच्या लेक्चरला.